हॅलो, सुनीता's रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. इथे आपण शिराचे दोडक्याची भाजी बनवणार आहोत. तर चला बघूयात कशी बनवायची ते. इथे प्रथम मी दोडके स्वच्छ धुवून असे बारीक कापून घेतलेले आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या मी अशा कापून घेतलेल्या आहे अशा पद्धतीने. तर चला आपण आता पुढची रेसिपी बघूयात. इथे बघू शकता मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ इथे भिजवून घेतलेली आहे 1 तासभर. आता मी इथे कढई ठेवून घेतलेली आहे. आता 2 चमचे तेल टाकून घेऊयात आपण. इथे बघू शकता मी आता कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. आता आपण तेल तापून झालेलं आहे. आता आपण मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने. इथे बघू शकता आता आपण लसूण टाकून घेणार आहोत. लसूण टाकून घ्यायचं. लसूण हा आपला आवडीनुसार आपण आवडला तर टाकू शकता किंवा नाही टाकला तरी पण चालतो. अशा पद्धतीने लसूणला आपण थोडं लाल होऊ द्यायचं आहे. आता आपण 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहोत. लसूण आपल्याला लाल होऊ द्यायचं आहे. इथे बघू शकता आपला लसूण आता छान लाल परतून झालेला आहे. आता आपण इथे 1.5 चमचा मी हा छोटा चमचा घेतलेला आहे. 1.5 चमचा आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 1.5 चमचा टाकून घेणार आहे आणि 1.5 चमचा अंबारी मसाला इथे बघू शकता. 1.5 चमचा मी अंबारी मसाला टाकून घेणार आहे आणि अर्धा चमचा पाऊण चमचा हळद इथे आपण टाकून घ्यायचे. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण डाळ टाकून घेणार आहोत. भिजवलेली डाळ आपण टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघू शकता आपण त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. परतून घ्यायचे डाळीला आपण. थोडं आपलं पाणी तेल सुटू द्यायचं आहे. थोडे छान परतून. अशा पद्धतीने अशी छान परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. हे थोडं शिजण्यासाठी डाळ त्याच्यामध्ये थोडं तेल सुटण्यासाठी अशा पद्धतीने. इथे बघू शकता आपले डाळ छान परतून झालेले आहे. आता आपण हे याच्यात टाकून घेणार आहोत. आपले दोडके कापलेले दोडके आपण याच्यात टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता. आणि आपण 1 ग्लास पाणी आता इथे छान मिक्स करून झालं की 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. ह्या भाजीला फक्त तिखट, मीठ, जिरे, मोहरी आणि अंबारी मसाला, हळद एवढंच साहित्य लागतं. याला काही जास्त लागत नाही. आणि हरभऱ्याची डाळ आपण एक तासभर भिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही हरभऱ्याच्या डाळीतच ही भाजी छान लागते कोरडी. आपण ही भाजी वरण भात, भाजी पोळी, भाकरीसोबत पण खाऊ शकतो. खिचडीसोबत कोरडी ही तोंडी लावायला ही छान भाजी आहे. डब्यासाठी पण ही योग्य भाजी आहे. पटकन होते अर्धा 1 तासात. अशा पद्धतीने भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याला आता आपण 1 ग्लास पाणी टाकून त्याला अर्धा 15-20 मिनटं आपण छान शिजवून घेणार आहोत. इथे बघू शकता साधी आणि सोपी ही भाजी आहे. याला काही जास्त हे लागत नाही, मेहनत लागत नाही आणि काही जास्त साहित्य पण लागत नाही. तर अशा पद्धतीने भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. आता इथे मी 1 ग्लास पाणी टाकून घेते. आता ही 1 ग्लास पाण्यामध्येच आपल्याला छान झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आता आपल्याला 15-20 मिनटं छान शिजून घेऊ. 1-1.5 ग्लासच पाणी टाकायचं आहे. हे कारण आपल्याला ही कोरडी भाजी बनवायची आहे. त्यामुळे इथे बघू शकता मी इथे 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही 1 किंवा 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे थोडंसं शिजण्यासाठी. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आता याला मी 15-20 मिनटं छान कोरडी होईपर्यंत शिजवून घेणार आहे.
इथे बघू शकता 1 चमचा मी मीठ टाकून घेणार आहे. आपल्या अंदाजानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 किंवा 1.5 चमचा तुम्हाला जे योग्य वाटेल ते स्वादानुसार. इथं मी 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याला आपण छान शिजवून घेणार आहोत, कारण आपली डाळ पण शिजवायची असते म्हणून आपण थोडंसं 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे.